तुम्ही मारुतीचे मंदिर ऐकलं असाल, पण तुम्ही जागृत मारुतीचे मंदिर ऐकलात का? होय मित्रांनो, नमस्कार. मी आज आलेलो आहे श्री क्षेत्र गौडगाव येथे, जिथे दक्षिणमुखी मारुतीचे एक जागृत व मनोकामना पूर्ण करणारे स्थान म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे. श्री क्षेत्र गौडगाव हे स्वामी समर्थ महाराज मंदिर अक्कलकोट पासून फक्त 11 किलोमीटर अंतरावर, जिथे अक्कलकोट रेल्वे स्टेशन पासून 2 किलोमीटर अंतरावर आहे. या मारुतीची उपासना केल्याने अनेक भाविकांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत आणि होत आहेत. कित्येक भक्तांच्या अनुभवानुसार इथे जर तुम्ही 11 शनिवार आणि 11 मंगळवार श्री क्षेत्र गौडगाव येथे येऊन मारुतीची पूजा करून मनातील इच्छा मारुतीसमोर व्यक्त केल्यास 11 शनिवाराच्या आतच मनातील इच्छा पूर्ण होते. हा अनुभव अनेक भक्तांनी घेतला आहे. यामुळे शनिवारी व मंगळवारी श्री क्षेत्र गौडगाव येथे लाखो भक्तगण दर्शनासाठी न चुकता येतात. यामुळे जत्रेचे स्वरूप येते.